आपल्या शैक्षणिक गुणवत्तेला नवी भरारी देणारे श्रीराम ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट ऍडमिशन ओपन फॉर 11th and 12th सायन्स अकॅडमी फॉर IIT मेडिकल NDA and other competitive exam. जयदत्त टॉवर सांगली रोड इचलकरंजी. Call 9921004600. Now we are discussing what is by force and what will happen if force act on body. Next, this force can be generally classified in two types. First is contact force and second is non-contact force. First is contact force and second is non-contact force. Contact force means the force act when the bodies are in contact. म्हणजेच काय, हा फोर्स कधी ॲक्ट होतोय, ज्यावेळी माझा हात ह्या जर पेनला घेतलो आणि उचललो त्यावेळी काय होईल, हा कॉन्टॅक्ट फोर्स. कारण का, दोन, हा माझा ही एक बॉडी आणि माझा हात एक बॉडी आणि पेन एक बॉडी, ज्यावेळी हे दोन बॉडी कॉन्टॅक्टमध्ये येतील ह्याला काय म्हणतोय आपण, कॉन्टॅक्ट फोर्स. वेन टू बॉडीज आर इन डायरेक्ट कॉन्टॅक्ट, दोन बॉडी काय असेल, डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये येत असेल म्हणजेच काय असेल, त्याला आपण म्हणतोय कॉन्टॅक्ट फोर्स. Two body are direct contact is called as contact force. Two body are direct contact is called as contact force. So this force can be classified in number of types. We are discussing here only four. Frictional force, first is frictional force, second is normal force, tension force, spring force. आता एक एक पॉईंट आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये बघणार आहेत. नेक्स्ट इज नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. नॉन कॉन्टॅक्ट फोर्स म्हणजेच काय, पेन इथं पडला आहे आणि माझा हात येत आहे, याच्यामध्ये एक दुसरा फोर्स आहे, हा माझा हात आहे, हा माझा हात आहे, ह्या दोन्ही हातामध्ये एक फोर्स आहे. कुठला फोर्स आहे, ग्रॅव्हिटेशन फोर्स आहे. ह्यालाच काय म्हणतो आपण, नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. दिस फोर्स कॅन ॲक्ट इवन व्हेन बॉडीज आर नॉट इन कॉन्टॅक्ट. दोन बॉडी जर कॉन्टॅक्टमध्ये नसतील, दोन बॉडी जर कॉन्टॅक्टमध्ये नसतील तर तो जो फोर्स ॲक्ट असतो त्याला काय म्हणतो आपण, नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. दोन बॉडी आर नॉट डायरेक्टली कॉन्टॅक्ट विथ इच अदर, कॉल्ड ॲज नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. सर मग काय ह्याचे टाईप्स पडतात, कारण याच्यामध्ये कुठले कुठले आहेत, ग्रॅव्हिटेशन फोर्स, मॅग्नेटिक फोर्स, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. ग्रॅव्हिटेशन फोर्स, मॅग्नेटिक फोर्स, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. नाव वी आर डिस्कसिंग हिअर वन बाय वन. नाव हिअर वी आर डिस्कसिंग हिअर वन बाय वन. First is we are discussing here frictional force. First we are discussing here frictional force. First is frictional force. What is by frictional force? Frictional force ॲक्ट कधी होतोय. फ्रिक्शनल फोर्स आपण दररोज चालतोय तो एक फ्रिक्शनल फोर्स आहे, किंवा आपण जे सगळे कार्य करत असतोय, म्हणजे कुठलं चालायचं असेल, पळायचं असेल, कुठलं कोणतंही, आता पेन धरतोय, हा हे कशामुळं, फ्रिक्शनल फोर्समुळं. प्रत्येक पॉईंट जो नंबर ऑफ याच्यामध्ये एक्झाम्पल सांगता येतील फ्रिक्शनल फोर्समध्ये. मग एक्झाम्पल काय घेऊया, आता एखाद्या टेबलवर काय ठेवलं आहे मी, किंवा हा टेबल आहे, कन्सिडर हा टेबल आहे, आणि टेबलवर काय ठेवलं आहे मी, मोबाईल ठेवला, आणि मोबाईल काय करतोय मी, पुश करतोय, इथून पुश करलो तर फ्रिक्शनल फोर्स ॲक्ट काय होतोय, अपोजिट ह्या डायरेक्शनला फ्रिक्शनल फोर्स होतोय, आणि फोर्स कसा लावतोय मी, असा फोर्स लावत असतोय. फ्रिक्शनल फोर्स ह्या डायरेक्शनला असेल माझा, आणि ह्या डायरेक्शनला काय असेल माझा फोर्स असेल. म्हणजेच काय करतो, याला अप्लाइड फोर्स मी कन्सिडर हिअर, वी आर कन्सिडर इट इज अ रफ सरफेस. कन्सिडर इट इज अ रफ सरफेस, एक रफ सरफेस आहे, किंवा डांबरे इथं, आणि डांबरीवर काय ठेवलं, एक आपली गाडी ठेवली आहे, किंवा एक बॉडी ठेवली, त्या बॉडीला काय करतोय मी, अप्लाइड फोर्स करतोय. काय होईल बघा, ज्यावेळी फोर्स अप्लाय करतोय त्यावेळी काय होईल, माझी बॉडी ह्या डायरेक्शनला मूव्ह होईल, ह्या डायरेक्शनला माझी बॉडी मूव्ह होईल, ही बॉडी माझी, ह्या बॉडीवर इथून मी फोर्स अप्लाय करतोय, असा फोर्स अप्लाय करतोय, फोर्स असा अप्लाय करतोय, माझी बॉडी काय होईल, ह्या साईडला बॉडी जाईल, आणि माझा फ्रिक्शनल फोर्स काय असेल, ह्या डायरेक्शनला असेल. का, हा माझा काय असेल, रफ सरफेस आहे. जनरली 99% सगळे सरफेस हे रफच असतात, 99.9. अप्लाइड फोर्स ह्या डायरेक्शनला लावतोय मी, आणि माझी बॉडी काय असेल, ह्या डायरेक्शनला मूव्ह होते, ह्या डायरेक्शनला मूव्ह होते. फ्रिक्शनल फोर्स माझा काय असेल, अपोजिट टू द अप्लाइड फोर्स. सो व्हेन अ बॉडी स्लाइड्स ऑर रोल्स, बॉडी काय होते, स्लाइड होते म्हणजेच काय, आपण काय म्हणतो, स्लायडिंगवरनं आपण जातो बा, ते स्लाइड होणे म्हणजेच काय, घसरणे. स्लाइड्स ऑर रोल म्हणजेच काय होते, असे रोलिंग होती. स्लाइड्स ऑर रोल, स्लाइड म्हणजे घसरते, आणि रोल होते म्हणजे काय होते, हे अशी रोल होते बॉडी. When a body slides or rolls over a rough surface, कशा होते, रफ सरफेस, फोर्स इज कॉल्ड ॲज फ्रिक्शनल फोर्स. त्यावेळी जो फोर्स ॲक्ट होतोय, बॉडी ज्यावेळी स्लाइड होते किंवा रोल होते त्यावेळी जो फोर्स ॲक्ट होते त्याला काय म्हणतो आपण, फ्रिक्शनल फोर्स. इट्स ॲक्ट्स ऑन बॉडी अपोजिट टू द मोशन ऑफ द बॉडी. हा काय असेल, हा फोर्स अपोजिट टू द मोशन ऑफ द. आता माझी बॉडी जर काय असेल, अशी बॉडी असेल, ही कन्सिडर माझी बॉडी. माझी बॉडी काय, याला बॉडीला असा फोर्स लावतोय मी, फ्रिक्शनल फोर्स कसा लागेल माझा, अपोजिट टू द फोर्स.
माझा फ्रिक्शनल फोर्स कसा लागेल मला ऑपोजिट टू द मोशन ऑफ द बॉडी. फ्रिक्शनल फोर्स अपोजिट टू द मोशन ऑफ द फ्रिक्शनल फोर्स कसा लागतोय माझा अपोजिट टू द मोशन ऑफ द बॉडी. हा लक्षात ठेवा. फ्रिक्शनल फोर्स साधा सिंपल आपण नंबर ऑफ घरी म्हणजे आपण जे जगण्यात वापरतो तो फोर्स आहे. फक्त हा आपल्याला फिजिक्समध्ये एक पॉईंटमधून आपल्याला दिला आहे याच्यामध्ये. नेक्स्ट इज नॉर्मल फोर्स. नेक्स्ट इज अवर नॉर्मल फोर्स. नॉर्मल फोर्स म्हणजेच काय सांगू शकतोय मी. आता माझा मोबाईल इथं ठेवला मी, काय असेल ह्याचा वेट काय असेल, वेट mg डाऊनवर्ड डायरेक्शनला असेल. वेट mg काय असेल माझं डाऊनवर्ड डायरेक्शनला. त्याला जो हा जो बॅलन्स करतोय मोबाईल हा बॅलन्स करायला आहे. कशामुळं तर त्याच्यावर काय आहे नॉर्मल फोर्स ॲक्ट आहे. त्याच्यावर कुठला फोर्स आहे तो नॉर्मल फोर्स ॲक्ट आहे. काय एक्झाम्पल दिलं आहे बघा. कन्सिडर अ टेबल. एका टेबलवरती काय ठेवले आपण बुक ठेवले. हा काय कधी फोर्स ॲक्ट होतोय ज्यावेळी तुमचं बॉडी काय असेल स्टेबलमध्ये असेल किंवा रेस्टमध्ये असेल. तुमची बॉडी जर एखाद्या रेस्टमध्ये असेल त्यावेळीच हा फोर्स ॲक्ट होतोय. कन्सिडर अ टेबल. एका टेबलवरती काय ठेव कन्सिडर बुक इज रेस्ट ऑन टेबल. एखाद्या टेबलवरती आपण काय ठेवलं बुक ठेवलं किंवा ब्लॉक ठेवला तर ब्लॉकचं मास काय असेल, ब्लॉकचं मास काय असेल, ह्या ब्लॉकचं मास काय असेल m असेल. ह्या ब्लॉकचं काय असेल मास m असेल. तर याचा वेट काय असेल डाऊनवर्ड डायरेक्शनला. याचं वेट किंवा बुक असेल या बुकचं मास m असेल तर वेट काय असेल याचं वेट mg काय असेल याचं डाऊनवर्ड डायरेक्शनला असेल. वेट mg काय असेल याचं डाऊनवर्ड डायरेक्शनला. वेट ऑफ द ब्लॉक काय असेल याचं डाऊनवर्ड डायरेक्शनला. सो ह्याला काय बॅलन्स करतोय नॉर्मल फोर्स बॅलन्स करतोय. हा रेस्टमध्ये राहण्यासाठी कुठला फोर्स बॅलन्स करतोय नॉर्मल फोर्स बॅलन्स करतोय. आता ही एक्झाम्पल कुठलं झालं साधं तुम्ही ऑलरेडी बघितलं आहे. आता काय होतंय ज्यावेळी हा इन्क्लाइंड रोड असेल, एखादा रोड इन्क्लाइंड असेल त्यावेळी काय होते बघा. तुमची गाडी अशी जर बँक रोड म्हणजे ज्यावेळी आपण टर्न वगैरे असेल त्यात किंवा घाटात वगैरे असेल त्या घाटात अशी रोड तुमच्या अशा रोड इन्क्लाइंड असतात किंवा ढाळाचा रोड असेल असा रोड असेल ढाळ असेल तर त्या ठिकाणी तुमची गाडी अशी चालली आणि इथं जो ह्या पॉईंटला जो फोर्स असेल जर तुम्ही इथं ब्रेक मॉल थांबवला तर इथं जो फोर्स ॲक्ट असेल तो काय असेल नॉर्मल रिॲक्शन तुमचा कसा असेल अँगल असेल इथं. कारण ह्या अँगलला काय असेल हा 90 डिग्री असेल. ह्या रोडला कसा असतोय तो 90 डिग्री. ह्या रोडला कसा असतोय तो 90 डिग्री. सो स्टुडंट वेट ऑफ mg which is downward direction and which is balanced by normal force which is perpendicular to the body which is perpendicular to the surface that surface. So when a body is placed on a surface बॉडी एक्झर्ट अ फोर्स. बॉडी काय करते फोर्स एक्झर्ट करते डाऊनवर्ड. बॉडी काय करते डाऊनवर्डला फोर्स एक्झर्ट करते. म्हणजेच काय एक्झर्ट करत असणार आहे वेट mg एक्झर्ट करत असणार आहे. वेट mg काय करत असेल एक्झर्ट करते. ड्यू टू इट्स वेट अँड बॉडी डज नॉट मूव्ह. बॉडी काय करते मूव्ह होत नाही बिकॉज ऑफ इक्वल अँड अपोजिट फोर्स. का मूव्ह होत नाही बिकॉज अँड इक्वल अँड अपोजिट फोर्स ॲक्ट्स ऑन बॉडी. इक्वल अँड अपोजिट फोर्स ॲक्ट्स ऑन बॉडी नॉर्मल टू द सरफेस. काय असेल नॉर्मल टू द सरफेस काय असेल वेट mgला काय करत असेल नॉर्मल फोर्स नॉर्मल काय असेल तो काय असेल बॉडीला काय असेल तो ह्या बॉडीला कसा असेल तो 90 डिग्री. म्हणजेच काय बिकॉज अँड इक्वल अँड अपोजिट फोर्स ॲक्ट ऑन बॉडी नॉर्मल टू द सरफेस दिस फोर्स इज कॉल्ड ॲज नॉर्मल फोर्स. नॉर्मल फोर्स काय असेल वेट mgला काय असेल बॅलन्स करत असेल. नॉर्मल फोर्स काय असेल वेट mgला काय असेल बॅलन्स करत असेल. नॉर्मल फोर्स काय असेल वेट mgला काय करत असेल बॅलन्स करत असेल. समजतात का बघा पॉईंट. 2 पॉईंट आपण बघितले कॉन्टॅक्ट फोर्समध्ये फ्रिक्शनल फोर्स आणि नॉर्मल फोर्स. फ्रिक्शनल फोर्स कधी ॲक्ट होते तुमचा 2 बॉडी काय असेल कॉन्टॅक्टमध्ये असतील आणि जर ह्या डायरेक्शनला आपण फोर्स लावला तर काय असेल फ्रिक्शनल फोर्स तुमचा काय असेल अपोजिट डायरेक्शनला असेल. फक्त हा लक्षात ठेवा. नेक्स्ट नॉर्मल फोर्स काय असेल तुमचं वेट mg काय असेल डाऊनवर्ड डायरेक्शनला. तुमचा हा बॉडीला रेस्टमध्ये ठेवण्यासाठी काय असेल नॉर्मल फोर्स असेल. तो कसा असेल तुमचा परपॅन्डिक्युलर टू द अदर बॉडी. ह्या बॉडीला काय असेल तो परपॅन्डिक्युलर काढतोय आपण ते डोक्यात राहू दे तुमच्या. नॉर्मल फोर्स इज इक्वल टू mg लिहितोय आपण. ती नंतर येईल आपल्याला अजून पॉईंट्स त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट इज आवर थर्ड कन्सेप्ट इज टेन्शन फोर्स. टेन्शन फोर्स ॲक्ट कधी होतोय एखाद्या वेळी काय करतोय आपण टेन्शन फोर्स कधी ॲक्ट होतोय आपण स्कूल बॅगमध्ये दप्तर भरलो आणि वरती असं धरायचं असतं त्याच्यामध्ये धरलो तर काय होईल तिथं त्या बॅगला काय असेल किंवा तिथं जो फोर्स ॲक्ट होतो दिस इज कॉल्ड ॲज टेन्शन फोर्स. किंवा एक्झाम्पल काय केलं आपण ह्याला जर ह्या पेनला जर दोरी बांधलो मी
दिस इज अ फिक्स्ड सपोर्ट आणि ह्याला जर दोरी बांधलो आणि ह्याला काय केलं मोबाईल अटॅच केलं तर त्या दोरीवर काय येईल टेन्शन येईल. टेन्शन आपण म्हणतो बघा टेन्शन ताण त्यालाच काय म्हणतो आपण टेन्शन. दिस इज कॉल्ड ॲज टेन्शन फोर्स. त्या दोरीला काय येईल टेन्शन येईल. सो दिस इज कॉल्ड ॲज टेन्शन फोर्स. Consider here this is a fixed support. This is a fixed support. This is a fixed support. I am having attached to a string. ही स्ट्रिंग त्याला अटॅच केली आणि त्याला काय केले मास m अटॅच केले. त्याला काय केले मास m अटॅच केले. सो दॅट weight mg which is downward direction, weight mg which is downward direction having balanced by this tension किंवा ह्याच्यावर जो ॲक्ट होतोय त्याला काय म्हणतोय आपण टेन्शन. दिस फोर्स इज ट्रान्समिटेड थ्रू अ स्ट्रिंग. हा फोर्स कसा ट्रान्समिट होतोय किंवा कशामुळं येतोय हा फोर्स. स्ट्रिंग रोप वायर हा टेबल नाही स्ट्रिंग रोप वायर एक्सेट्रा. स्ट्रिंग रोप वायर एक्सेट्रामुळे काय होते हा टेन्शन फोर्स होतोय. वेन अ फोर्स इज अप्लाइड ऑन धिस एंड. एका एंडला काय करतोय आपण मी सांगितलं तुम्हाला एका एंडला काय केलं मी स्ट्रिंगच्या मोबाईल अटॅच केलो आणि दुसरं एंड काय केलं फिक्स केलो तर त्याच्यामुळं काय येईल त्याला स्ट्रिंगला टेन्शन फोर्स येईल. किंवा काय केलं मी पुली बघितला आहे किंवा आपण याच्यावरून काय केलं मी दोरी पास केलो. याच्यावरून काय केलं मी दोरी पास केलो विच इज फ्रिक्शनलेस असेल. ही पिनमध्ये काय असेल फ्रिक्शनलेस असेल आणि इथं एक मास अटॅच केलो आणि इथं एक मास अटॅच केलो त्याच्यामुळं पण काय येईल ह्या दोरीला काय येईल टेन्शन येईल. आणि लक्षात ठेवा दोरी जर एकच असेल आता दोरी जर एकच असेल तर टेन्शन काय असतंय टी कॉन्स्टंट असते. म्हणजे दोरी एक असेल तर टेन्शन तेच असते. जर दोरी माझी बदलली जर माझी स्ट्रिंग बदलली किंवा स्ट्रिंग बदलली तर टेन्शन काय होते चेंज होते. दोरी बदलली की टेन्शन काय होते चेंज होते. वेन अ फोर्स इज अप्लाइड ऑन दिस एंड द टेन्शन प्रोड्यूस्ड ऑन द स्ट्रिंग. टेन्शन काय होते टेन्शन प्रोड्यूस होते विच इज बॅलन्स्ड बाय वेट ऑफ द बॉडी. आता इथं काय होतंय वेट mgला बॅलन्स काय करते टेन्शन बॅलन्स करायला. वेट mgला काय करते बॅलन्स टेन्शन बॅलन्स करते. मग असे कसं बघा मग असे आपण बघितला जो आपण नॉर्मल फोर्स इथं नॉर्मल फोर्सला काय करत होता वेट mg बॅलन्स करत होता. इथं वेट mgला बॅलन्स काय करते टेन्शन बॅलन्स करते. का इथं बॅलन्स करते कारण काय इथं आपण स्ट्रिंग किंवा रोप किंवा वायर आपण अटॅच केले असेल तर हे तुम्ही दररोज आपण जगण्यामध्ये एक्झाम्पल बघत असते भरपूर सारे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्यावरून दोरी पास केली इथं एक मास अटॅच केलं इथं एक मास अटॅच केलं काय येईल ह्या दोरीला टेन्शन येईल. ह्या दोरीला काय येईल ह्या टेन्शन येईल. नेक्स्ट इज स्प्रिंग फोर्स. स्प्रिंग फोर्सचं एक्झाम्पल काय आता इथं स्प्रिंग आहे. आता कन्सिडर करा की ही स्प्रिंग आहे. काय केलं मी ओढलो याला स्प्रिंगला. स्प्रिंग फोर्स काय स्प्रिंग इथं स्प्रिंग आहे किंवा पेनातली आपली स्प्रिंग आहे किंवा गाडीतली स्प्रिंग असेल. ह्या स्प्रिंगला ओढलो मी आणि सोडलो काय होईल ज्यावेळी ओढतोय त्यावेळी काय होईल ही परत रिटर्न जाते रिस्टोर होते. ही काय होते ओरिजिनल पोझिशनला जाण्याचा प्रयत्न करत असते. ओरिजिनल पोझिशनला एवढी असेल ती आणि मी ह्याला ओढलो तर काय होणार परत ती ओरिजिनल पोझिशनला जाण्याचा प्रयत्न करायला. किंवा मी कॉम्प्रेस केलो तर परत काय होणार ती ओरिजिनल पोझिशनला यायचा प्रयत्न करा. जो एक्स्ट्रा जो फोर्स होता त्याला तिथं काय म्हणतो आपण रेस्टोरिंग फोर्स. इथं एक फोर्स येतोय त्याला काय म्हणतो आपण रेस्टोरिंग फोर्स. काय बघा हे काय कन्सिडर दिस इज फिक्स्ड सपोर्ट. फिक्स्ड सपोर्टला काय काय आहे एक स्प्रिंग असे म्हणजे पेनातली तुमची स्प्रिंग असेल ती काय असेल ही अशी स्प्रिंग असते. ही फिक्स्ड म्हणजे ओरिजिनल पोझिशनला ही दिस इज अ ओरिजिन पोझिशन. दिस इज अ ओरिजिनल पोझिशन. दिस इज अ ओरिजिनल पोझिशन. सुरुवातीला काय असेल ही ओरिजिनल पोझिशन असेल. ज्यावेळी काय करतोय ह्या स्प्रिंगला मी पुल करतो इकडं ह्या स्प्रिंगला काय करतोय पुल करतोय त्यावेळी काय होईल काय करतोय फोर्स अप्लाय पुल करतोय म्हणजेच काय करतोय फोर्स अप्लाय करतोय म्हणजेच काय होईल माझी स्प्रिंग काय होईल इलॉंगेट होईल. म्हणजे डिस्प्लेसमेंट काय होतं त्याचं वाढणार आहे. सुरुवातीला एवढी असेल आता मी ओढलो काय होणार आहे याची डिस्प्लेसमेंट वाढणार आहे. म्हणजेच काय झालं ती इलॉंगेशन इन द स्प्रिंग म्हणजेच काय त्याचं डिस्प्लेसमेंट होणार आहे. जर ही 2 सेंटीमीटर असेल किती होणार आहे ती एक 4 सेंटीमीटर होईल. ज्यावेळी पुल करून ओढतोय पुल करतोय म्हणजे काय करतोय ओढतोय बी इलॉंगेशन इन द स्प्रिंग. परत काय होणार आहे ज्यावेळी मी सोडतोय त्यावेळी परत काय होणार ती परत स्प्रिंग पाठिंबा जाणार आहे. म्हणजेच काय होणार ती तिथं रिस्टोरिंग फोर्स ॲक्ट होतोय. तिथं काय होतं एक फोर्स येतोय त्याला म्हणतोय आपण रिस्टोरिंग फोर्स. तो काय होतोय तो रिस्टोरिंग फोर्स. तो काय होतोय तो रिस्टोरिंग फोर्स. तो काय असेल तो अपोजिट टू द डायरेक्शन. हा काय असेल तुमचा अपोजिट त्याला ह्या फोर्स जो आपण पुल करतोय त्याला काय असेल तुमचा अपोजिट असेल. रिस्टोरिंग फोर्स काय असेल तुमचा अपोजिट. रिस्टोरिंग फोर्स का लागतोय कारण का तुमची स्प्रिंग ओढली की परत ती काय जाणार आहे ती ओरिजिनल पोझिशनला जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
परत ती ओरिजिनल पोझिशनला, परत स्प्रिंग ओढली, परत ती ओरिजिनल पोझिशन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. सो हे काय झालं, माझं इलॉंगेशन कधी होते. आता काय केलं आहे मी, स्प्रिंग ओरिजिनल पोझिशनला होती आणि स्प्रिंग काय केलं आहे मी, कॉम्प्रेस केलं. अशी स्प्रिंग होती आणि ह्याला काय मी केलं आहे, मी कॉम्प्रेस केलं. काय होणार आहे, कॉम्प्रेस केल्यानंतर सोडलं की काय होणार आहे, परत त्याची देर इज अ कॉम्प्रेशन. काय होणार, कॉम्प्रेशन झाल्यानंतर परत तिथं काय होणार, रिस्टोरिंग फोर्स ॲक्ट होते. ज्यावेळेस सोडतोय मी त्यावेळी परत काय होतं, रिस्टोरिंग फोर्स ॲक्ट होते. वेन अ स्प्रिंग इज आयदर स्ट्रेच्ड, काय होतं इथं स्प्रिंग फोर्समध्ये, वेन अ स्प्रिंग इज आयदर स्ट्रेच्ड ऑर कॉम्प्रेस्ड. काय करतोय मी, स्प्रिंग स्ट्रेच केली किंवा काय केलं मी, कॉम्प्रेस केलं. कॉम्प्रेस केलं म्हणजे काय होणार, आपण दाबतो, स्प्रिंग इकडं तिकडं दाबलो किंवा काय होईल, आपण कॉम्प्रेस म्हणजे समजलं असेल तुम्हाला. स्ट्रेच करणं म्हणजे काय, ओढणे. द स्प्रिंग एक्झर्ट अ फोर्स, स्प्रिंग एक्झर्ट अ फोर्स अपोजिट टू द डायरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट. काय होते, स्प्रिंग फोर्स लावते, आपण जर फोर्स लावत असतो तसा स्प्रिंग पण फोर्स लावत असते. तो काय असेल, अपोजिट टू द डायरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट. अपोजिट टू द डायरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट काय असेल, ते अपोजिट टू द डायरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट फ्रॉम फ्री एंड ऑफ स्प्रिंग. काय असेल, ती फ्री एंडपासून काय असेल, ती अपोजिट डायरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट फोर्स लावते. मॅग्नेटिक ऑफ दिस फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू, तिथं काय असेल, फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट ऑफ द स्प्रिंग. म्हणजेच काय करतोय आपण इथं फॉर्म्युला काय आपण लिहिला होता बघा, फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू, आता एक डिस्प्लेसमेंट एक्स झालं तर इथं काय आहे, फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एक्स. म्हणजे हे डिस्प्लेसमेंट माझा चेंज झालं आहे. डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय करतोय आपण, एफ इज इक्वल टू मायनस के एक्स. आता मायनस के एक्स काय घेतलं, मायनस के एक्स काय घेतलं आहे बघा इथं, कारण काय असेल, तुम्ही फोर्स असा लावताय आणि डिस्प्लेसमेंट माझं काय होते, असं चेंज होते. म्हणजे रिस्टोरिंग फोर्स होते माझा. रिस्टोरिंग फोर्स काय माझा, अपोजिट डायरेक्शनला. फोर्स असा लावतोय मी किंवा फोर्स असा लावला, पुल केलं मी स्प्रिंग, आता 2 सेंटीमीटर पुल केला तर फोर्स माझा काय असेल तिथं, अपोजिट डायरेक्शन. रिस्टोरिंग फोर्स माझा काय असेल, ह्या डायरेक्शनला फोर्स असेल. रिस्टोरिंग फोर्स माझा काय असेल, असा असेल. पुल ह्या डायरेक्शनला करतोय मी, रिस्टोरिंग फोर्स माझा काय असेल, ह्या डायरेक्शनला. त्यालाच काय म्हणतो आपण, मायनस घेतोय. म्हणजेच ह्याचा मॅग्नेट्यूड घेतला. मॅग्नेट्यूड म्हणजेच काय, सगळ्या क्वांटिटी कशामध्ये घ्यायच्या, प्लसमध्ये. सो इट इज एफ इज इक्वल टू के एक्स. तोच पॉईंट सांगितला इथं. मॅग्नेट्यूड ऑफ दिस फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू displacement of the spring. This force is called as restoring force. This force is called as restoring force. समजतंय का बघा, इथंपर्यंत 4 आपण बघितले. कुठले कुठले, एक फ्रिक्शनल फोर्स, दुसरा बघितला आपण नॉर्मल फोर्स, तिसरा बघितला टेन्शन फोर्स, चौथा बघितला स्प्रिंग फोर्स. इथंपर्यंत समजतात का बघा पॉईंट सर्वांना. याच्यामध्ये काय शंका असेल तर तुम्ही विचारू शकताय. अजून कुठले पॉईंट समज नसेल तर विचारा. नोट्स सगळे कंप्लीट लिहून काढा. ओके, थँक्यू. नेक्स्ट नॉन कॉन्टॅक्ट फोर्स नेक्स्ट लेक्चरला घेतो आणि त्याच्यासोबत आपण काय एक्झाम्पल पर नेक्स्ट लेक्चरला बघूया. ओके, थँक्यू ऑल ऑफ यू. हाय स्टुडंट, गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. This is lecture number 7. Already lecture number 6 we are completed. The topic is sound. So the basic point in sound we are already discussed. Now in this lecture number 7 we are discussing the chapter name is force. So what is by force? फोर्स इज we know that फोर्स मीन्स आपण काय म्हणतो मराठीमध्ये बल. एखाद्या गोष्टी, आता पेन इथं पडला आहे, पेन किंवा इथं पडला आहे पेन, याच्यावर मी फोर्स लावला, काय केलं, उचललो. किंवा पेन असं जात असेल, पेन असं जात असेल, काच लावलं मी, फोर्स लावलो, काय होणार आहे, डायरेक्शन काय होणार आहे, याची चेंज होणार आहे. म्हणजेच काय, फोर्स इज अ push or pull. Already we are discussing this chapter in 9 and 10 standard. Here we are discussing only fundamental concepts which are required for 11th and 12th standard. Force is a push. Force is a push or pull. Its effects are, काय करतोय आपण, पुश करतोय किंवा काय करतोय आपण, पुल करतोय. पुल म्हणजेच काय होतं, उचलते. फोर्स इज अ पुश ऑर पुल. इट्स इफेक्ट, याच्यामुळे पुश किंवा पुल केल्यामुळे इफेक्ट काय होतोय, इट कॅन चेंज, त्या ऑब्जेक्टची काय होतं किंवा त्या बॉडीची काय होते, इट कॅन चेंज द स्टेट ऑफ रेस्ट ऑर मोशन ऑफ द बॉडी. म्हणजेच काय होते, जर हा पेन जात असेल असा आणि ह्याला मी काय करू, फोर्स लावला की काय होणार, याची स्टेट काय होणार आहे, चेंज होणार आहे. म्हणजेच काय, इट कॅन चेंज द स्टेट ऑफ रेस्ट ऑर मोशन. म्हणजे तो रेस्टमध्ये असेल तर मोशनमध्ये जाईल, मोशनमध्ये असेल तर त्याची काय होणार आहे, स्टेट त्याची काय होणार आहे, चेंज होणार आहे. इट कॅन चेंज, अजून काय चेंज होऊ शकतं, शेप ऑर साईज ऑफ द बॉडी. आता फर्स्टचं एक्झाम्पल तुम्हाला काय सांगतो. आता पेन हा जात असेल, काय करतोय मी, ह्याला असा पेन जातं, याला फोर्स लावला मी, हे इथं फोर्स लावला, काय होणार, याची डायरेक्शन चेंज होणार आहे किंवा हा काय होईल, रेस्टमध्ये येईल. नेक्स्ट सेकंडमध्ये इट कॅन चेंज द शेप ऑर साईज ऑफ द बॉडी.
एक्झाम्पल इथं काय लक्षात ठेवा, चिखल असेल किंवा मातीचा गोळा असेल किंवा आपलं पीठ आपण तयार करतोय, तिथं आपण फोर्स लावला, काय म्हणाले तिथं चेंज होत्या, तिथं बॉडीची शेप. आता मातीचा गोळा असेल, मातीचा एक गोळा आहे आणि त्याला काय केलं मी फोर्स लावलो, कसा जसा आपण फोर्स लावू तसा काय म्हणतात त्याची शेप साईज काय म्हणताय चेंज होणार आहे. म्हणजेच काय, इट कॅन चेंज द शेप ऑर साईज ऑफ द बॉडी अँड ऑल्सो ऑर इट कॅन चेंज द स्टेट ऑफ रेस्ट ऑर मोशन.